आहे कोलंबीचं लाल सार। तर तुम्ही बघू शकता इथे मी पाण्यात घातली आहे कोलंबी आणि आता आपल्याला ही साफ करून घ्यायची आहे। तर चला तर मग आपण साफ करायला घेऊया। तर ते तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने साफ करते कोलंबी। तर हे बघा तुम्ही बघू शकता इथे मी कोलंबी धुवून घेते। आता इथे मी सार आपल्याला बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याला जे जे लागणार आहे ते मी घेतलं इथे। तर तुम्ही बघू शकता मी टमॅटो घेतले, जे मोठे टमॅटो होते ते मी 2 कापून घेतले आहेत मोठ्या साईजमध्ये। हा थोडासा कांदा घेतलेला आहे, धने घेतले आहेत, लाल मिरची ही मी भिजत घातली होती गरम पाण्यामध्ये ती आहे। त्यानंतर इथे मी लसूण घेतलेली आहे, इथे मी 4 ते 5 पाकळ्या घेणार आहे लसूण आणि आपल्याला हे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे ते। तर हे बघा तुम्ही बघू शकता इथे मी मिक्सरला लावून झालेली आहे, आपल्याला बारीक वाटायचं आहे वाटप। आणि आता चला आता आपण सार बनवायला घेऊया। तर हे बघा आज मी बनवणार आहे मातीच्या भांड्यामध्ये सार बनवणार आहे कोलंबीचं। तर इथे मी 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे। तर हे बघा आता हे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, तर यात मी कढीपत्ता घालून घेते। त्यानंतर आता मी लसूण घालून घेते। तर इथे मी 3-4 पाकळ्या लसूण घेतल्या होत्या बारीक ठेचून, त्या घालून घेते। आणि आता आपल्याला यात राई घालून घ्यायची आहे, तर मी इथे थोडीशी राई घालून घेतलेली आहे। राईला चांगलं तडतडू द्यायचं आहे। तर इथे तुम्ही बघू शकता हे जे वाटप घेतलेलं आहे मी, त्यात मी आता थोडीशी हळद घालून घेते। त्यानंतर इथे आपण हे लसूण वगैरे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता यात मी थोडा बारीक चिरलेला कांदा घालून घेते। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडं ब्राऊन झालं की आपण यामध्ये जे आपण वाटप केलं होतं ते घालून घेणार आहोत। तर तुम्ही बघू शकता इथे लसूण कांदा थोडा ब्राऊन होतोय, हे बघा। तर आता मी यामध्ये वाटप घालून घेते ते आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे बघा मी हे वाटप घालून घेतलेलं आहे सर्व। तर आता मी यामध्ये जे आपण वाटप वाटलं होतं मिक्सरला त्यात थोडं वाटप होतं, तर यातच मी पाणी घातलं आहे भांड्यामध्ये मिक्सरच्या आणि तेच पाणी मी सारामध्ये घालणार आहे। तुम्हाला जितकं सार घट्ट हवं तुम्ही तितकं ठेवा घट्ट, कमी पाणी घाला। आणि जर तुम्हाला जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही यात पाणी घातलं तरी चालेल। तर आता मला हे सार अजून जरा घट्ट वाटतंय, तर यात मी अजून थोडं पाणी घालते। तर हे बघा इथे मी थोडं 1 ग्लासभर पाणी घातलं आहे आणि आता आपल्याला हे सार व्यवस्थित चांगलं ढवळून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर आता मी यामध्ये कोकम घालणार आहे। तर इथे मी 5-6 कोकम घालते। आता मी यामध्ये 2 चमचे मीठ घालणार आहे। तर आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे। तर आता मी यामध्ये साफ केलेली कोलंबी घालून घेते आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित। आणि 5 ते 10 मिनिटं आपल्याला गॅसवरती शिजत ठेवायचं आहे। तर हे बघा आता माझं हे कोलंबीचं सार बनवून झालेलं आहे। तर माझी रेसिपी तुम्हाला आजची कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा।